Good morning student. Today we learn about the method of demand forecasting. There are various methods of demand forecasting. In that lecture we learn some method of demand forecasting. So we start with first method of demand forecasting. Forecasting method range from the simple ones to sophisticated ones. Some of the methods are quantitative while the other are qualitative in nature. Some techniques are complex and expensive, while some are cheaper and take less time and efforts. Different methods are used in different purpose. For example, short-term forecast barometric method is used by. On the other hand, input and output method is used for a long-term forecasting. Each method has its own merits and demerits. Firms can select a particular method or combination of methods according to their requirement. Following are the some of the important techniques of the demand forecasting under the two broad categories, namely survey method and statistical method. म्हणजेच आपल्याला डिमांड फोरकास्टिंग च्या वेगवेगळ्या आपल्याला त्या ठिकाणी रेंजमध्ये दिसून येतात. मेथड त्या ठिकाणी दिसून येतात. त्यामध्ये सिम्पल वन असेल किंवा सोफिस्टिकेटेड वन अशा प्रकारच्या रेंजमध्ये आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या डिमांड फोरकास्टिंग मेथड त्या ठिकाणी दिसून येतात. त्याचबरोबर काहींचं नेचर हे क्वांटिटेटिव्ह असतं, तर काही क्वालिटेटिव्ह मेथड असतात. त्याचबरोबर काही कॉम्प्लेक्स असतात, एक्सपेन्सिव्ह असतात, तर काही मेथडच्या माध्यमातून आपण क्विक रिझल्ट त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्याला लेस टाईम लागत असतो, परत त्याचबरोबर ते चीपर असतात. अशा प्रकारच्या डिफरंट मेथड आपण डिफरंट पर्पजसाठी त्या ठिकाणी यूज केले जातो. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर शॉर्ट टर्म आपल्याला फोरकास्ट करायचं असेल तर आपण बायोमेट्रिक मेथड त्या ठिकाणी यूज केली जाते. आणि जर लॉंग टर्म आपल्याला फोरकास्टिंग करायचं असेल तर आपल्या ठिकाणी इनपुट आणि आउटपुट मेथड त्या ठिकाणी यूज केली जाते. अशा प्रकारचे वेगवेगळे आपल्याला डिमांड फोरकास्टिंगच्या मेथड त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. ज्याप्रमाणे आपल्याला रिक्वायरमेंट आहे त्यानुसार त्या ठिकाणी आपण डिमांड फोरकास्टिंगची मेथड आपण सिलेक्ट करू शकतो. प्रत्येक मेथड जी आपल्याला त्या ठिकाणी मेरिट्स आणि डिमेरिट्स त्या ठिकाणी आढळून येतात. म्हणजे प्रत्येक मेथडचे आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळे असे मेरिट्स आणि डिमेरिट्स त्या ठिकाणी आढळून येतात. फर्म ही त्याचे पर्टिक्युलर मेथड ही सिलेक्ट करत असते. त्याचे जे काही रिक्वायरमेंट आहे त्या रिक्वायरमेंटनुसार एखादी पर्टिक्युलर मेथड किंवा कॉम्बिनेशन ऑफ मेथड हे सिलेक्ट करत असतं. म्हणजे 2 किंवा 2पेक्षा जास्त मेथड देखील त्या ठिकाणी रिक्वायरमेंटनुसार ते सिलेक्ट करताना आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी आपल्याला काही इम्पॉर्टंट टेक्निक्स दिलेले आहेत. त्यामध्ये 2 कॅटेगरी मेन केले आहेत. त्यामध्ये सर्वे मेथड आणि स्टॅटिस्टिकल मेथड अशा पद्धतीच्या 2 मेथडच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला 2 कॅटेगरीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या अशा सर्वेच्या टेक्निक डिमांड फोरकास्टिंगच्या टेक्निक्स दिले आहेत. त्या आपण आता पुढे पाहणार आहोत. फर्स्ट कॅटेगरी इज सर्वे मेथड. इन दॅट द फर्स्ट टेक्निक्स इज सेन्सस मेथड और सॅम्पल मेथड. इट इज अ डायरेक्ट मेथड टू कलेक्ट द इन्फॉर्मेशन अबाउट द फ्युचर डिमांड. सर्वे आर जनरली कंडक्टेड थ्रू द इंटरव्ह्यू और द बाय सेंडिंग द क्वेश्चनियर्स. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला फर्स्ट कॅटेगरी दिलेली आहे सर्वे मेथड. त्यामध्ये आपल्याला फर्स्ट टेक्निक दिली आहे ते म्हणजे सेन्सस मेथड और सिम्पल मेथड सॅम्पल मेथड. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी डायरेक्ट इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी कलेक्ट केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे ह्या मेथडच्या माध्यमातून सेन्सस मेथड असेल किंवा सॅम्पल मेथडच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी डायरेक्ट इन्फॉर्मेशन ही फ्युचर डिमांडबद्दल कलेक्ट केली जाते. त्यामध्ये सर्वे असेल, सर्वेच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन ती कलेक्ट केली जाते. सर्वेमध्ये त्यामध्ये इंटरव्ह्यू असतील किंवा क्वेश्चनर सेंड करून कस्टमरला क्वेश्चनर सेंड केली जाते किंवा कस्टमरचा इंटरव्ह्यू घेऊन किंवा प्रॉस्पेक्टिव्ह पीपल जे कोण असतील त्यांचा मार्केटमधील पीपलचा इंटरव्ह्यू किंवा त्यांच्याकडून क्वेश्चनर घेऊन त्या ठिकाणी सर्वे केला जातो. त्यानुसार आपण या ठिकाणी इन्फॉर्मेशन ही कलेक्ट केलेली आपल्याला दिसून येते. सर्वे आर 2 टाइप्स. फर्स्ट इज कंप्लीट एन्युमरेशन और सेन्सस सर्वे अँड सेकंड इज सॅम्पल सर्वे मेथड. सो वी लर्न वन बाय वन. फर्स्ट इज कंप्लीट enumeration. Under this method, all the customers of the consumers of the product are questioned about the product, their future plan of the product, their reaction to be changed in the price of the product, design, advertisement, etc. are ascertained. The information thus collected, classified, tabulated and analyzed. This method is highly reliable as it covered the entire group of the consumers and free for the personal prejudice for the investigators. However, it is an expensive and time-consuming process. When the number of consumers is large, this method cannot be used. म्हणजे या ठिकाणी आपल्याला 2 टाईप दिलेले आहेत सर्वे मेथडचे. त्यामध्ये पहिला दिला आहे तो म्हणजेच कंप्लीट इन्युमरस और सेन्सस सर्वे आणि सेकंड दिला आहे तो म्हणजे सॅम्पल सर्वे. तर कंप्लीट इन्युमरस सर्वे म्हणजेच काय, तर त्यामध्ये प्रत्येक कंझ्युमर जो आहे प्रोडक्टचा तो त्याला क्वेश्चन विचारले जातात व त्याच्याकडून ते इंडिव्हिज्युअल कस्टमरकडून किंवा कंझ्युमरकडून त्या प्रोडक्टविषयी सजेशन घेतले जातात. त्यामध्ये प्रोडक्टचे फीचरमध्ये काही चेंज करायचं असेल, त्याचबरोबर
प्रोडक्टच्या प्राईजमध्ये असेल, डिझाईनमध्ये असेल किंवा ॲडव्हर्टाईजमध्ये असेल, जे काही चेंज त्यांना हवे असतील ते त्यामध्ये विचारात घेतले जातात. म्हणजेच इंडिव्हिज्युअल कस्टमरकडून एखाद्या प्रोडक्टविषयी त्या ठिकाणी इन्फॉर्मेशनही कलेक्ट केली जाते. म्हणजेच कंझ्युमरला कशा पद्धतीने त्या प्रोडक्टमध्ये अजून फीचर हवे आहेत किंवा कोणते फीचर नको आहेत याविषयी इन्फॉर्मेशनही त्या ठिकाणी कलेक्ट केली जाते. यामध्ये फर्स्ट इन्फॉर्मेशन ही क्लासिफाईड केली जाते, त्याच्यानंतर ती टॅब्युलेट केली जाते आणि त्याच्यानंतर ती ॲनालाइज केली जाते. अशा पद्धतीने इन्फॉर्मेशन त्या ठिकाणीही ॲनालाइज करून त्यानुसार त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन त्या इन्फॉर्मेशननुसार इन्फॉर्मेशनचा यूज करून त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन केलेलं दिसून येतं. ही मेथड आपल्याला रिलायबल दिसून येते, कारण या मेथडच्या माध्यमातून प्रत्येक ग्रुपमधील प्रत्येक मेंबरशी त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट हा ऑर्गनायझेशनचा होत असतो. त्याचबरोबर प्रत्येक इंडिव्हिज्युअल कस्टमरकडून त्याचे जे काही रिस्पॉन्स आहे तो या ठिकाणी रिस्पॉन्स त्या ठिकाणी घेतला जातो. परंतु ही मेथड ही जास्तीत जास्त एक्सपेन्सिव्ह आहे. त्याचबरोबर याला टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे, कारण प्रत्येक इंडिव्हिज्युअल कस्टमरपर्यंत पोहोचण्यासाठी ठिकाणी एक्सपेन्स होतो, त्याचबरोबर टाईमही जास्त लागतो. त्यामुळे जेव्हा मोठ्या प्रमाणात जर कस्टमर असतील किंवा कंझ्युमर जर एखाद्या कंपनीचे जास्त प्रमाणात असतील तर त्यावेळी ही मेथड आपल्याला यूज करणं योग्य नसतं. म्हणजेच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर कस्टमर असतील तर आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक्सपेन्सेस देखील करावा लागतो, त्याचबरोबर टाईमही जास्त जातो. त्यामुळे जास्त जर कस्टमर असतील तर या मेथडचा आपण त्या ठिकाणी यूज केला जात नाही. Second is sample survey method. An alternative to census method is the sample survey method. From a large group of consumers, some are selected at the random and they are interviewed about the demand of the product in future. The information is then proceed and used for the demand forecasting. This method is simple one. It is less time consuming and less expensive. To get good result, the sample selected should be the representative of particular population and should be selected at a random to avoid bias. या ठिकाणी नेक्स्ट मेथड दिली आहे ती म्हणजे सॅम्पल सर्वे मेथड. म्हणजेच आपण सेन्सस मेथडला अल्टरनेटिव्ह मेथड म्हणून त्या ठिकाणी सॅम्पल सर्वे मेथडचा यूज आपण करू शकतो. यामध्ये आपल्याला जर आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ग्रुप असेल, म्हणजे जास्त लार्ज ग्रुप ऑफ कंझ्युमर असेल तर त्या ठिकाणी आपण रँडमली काही कस्टमर त्या ठिकाणी सिलेक्ट केले जातात. म्हणजेच रँडमली त्या ठिकाणी त्यामधून कस्टमर हे निवडले जातात, कंझ्युमरही निवडले जातात व त्यानुसार त्यांचा इंटरव्ह्यू घेतला जातो व त्यांच्याकडून त्या प्रोडक्ट फ्युचरमधील डिमांडविषयी प्रोडक्टच्या इन्फॉर्मेशनही कलेक्ट केली जाते. मग त्याच्यावरती तो प्रोसेस करून त्याच्यानंतर ती डिमांड फोरकास्टिंगसाठी यूज केली जाते. अशा पद्धतीने सॅम्पल मेथडच्या माध्यमातून आपण इन्फॉर्मेशनही कलेक्ट करत असतो. म्हणजेच थोडक्यात सगळ्या कस्टमरचा इंटरव्ह्यू घेण्यापेक्षा त्यामधून काही रँडमली कस्टमर चॉईस करून त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन त्यानुसार आपण डिमांड फोरकास्टिंग हे करत असतो सॅम्पल सर्वे मेथडमध्ये. ही आपल्याला लेस टाईम कन्झम्पशन म्हणजे यामध्ये कमी टाईम लागतो, त्याचबरोबर एक्सपेन्स आहे म्हणजेच खर्च देखील या मेथडमध्ये आपल्याला कमी प्रमाणात होतो, कारण त्या ठिकाणी आपल्याला ठराविक कस्टमरची त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घ्यायचा असतो, त्यामुळे टाईमही कमी जातो, त्याचबरोबर एक्सपेन्सही आपल्याला कमी होतो. परंतु जे काही आपण सॅम्पल सिलेक्ट करणार आहोत हे पूर्ण पॉप्युलेशनचे रिप्रेझेंटेटिव्ह असतात, त्यामुळे आपण त्या ठिकाणी योग्यरित्या त्या ठिकाणी सिलेक्शन हे केलं पाहिजे. अशा पद्धतीने सॅम्पल सर्वे मेथडमध्ये आपण इन्फॉर्मेशन कलेक्ट केली जाते व त्यानुसार आपण डिमांड ॲनालिसिस किंवा डिमांड फोरकास्टिंग हे केलं जातं. Thus, the above two methods are quite useful in collecting information. In reality, many problems are faced while using them. Sometimes customers are not give the right response, or they are not able to visualize a hypothetical situation and give a proper information. The success also depend on the styles of questionnaire and skill of interviewers. This method is quite expensive and hence it can be used only by the big firms. म्हणजेच आपल्याला वरती दिलेल्या दोन मेथडच्या माध्यमातून आपण इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकतो, परंतु रियालिटीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळे प्रॉब्लेम हे आपण फेस करावे लागतात. म्हणजेच आपण थेरॉटिकली समजू शकतो की या दोन मेथडच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन ही अशा पद्धतीने कलेक्ट करू शकतो, परंतु रियालिटीमध्ये जर पाहिलं तर आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम हे त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन कलेक्ट करताना येत असतात. तर कोणकोणते प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत असतात, तर पहिला आहे तो म्हणजे कस्टमरचा राईट रिस्पॉन्स. म्हणजेच प्रत्येक वेळेला कस्टमर हा योग्यरित्या रिस्पॉन्स देईलच असं नाही, तर त्यावेळी योग्यरित्या तो रिस्पॉन्स देईलच नाही, त्यावेळी प्रत्येक कस्टमर हा काही वेळेला चुकीचा रिस्पॉन्सही देऊ शकतो. म्हणजे त्या माध्यमातून आपल्याला मिळणारी इन्फॉर्मेशन ही चुकीची मिळू शकते. त्याचबरोबर सेकंड आहे तो म्हणजेच हायपोथेटिकल सिच्युएशन. म्हणजेच हायपोथेटिकल सिच्युएशन तो योग्यरित्या एक्सप्लेन करू शकत नाही, त्यामुळे तो प्रॉपर इन्फॉर्मेशन आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही. अशा प्रकारचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत ते त्या ठिकाणी फेस करावे लागतात आपल्याला रियालिटीमध्ये. त्याचबरोबर या प्रकारच्या मेथडमध्ये आपण जे काही इन्फॉर्मेशन कलेक्ट करणार आहोत ती सक्सेसफुल होण्यासाठी आपल्याला क्वेश्चनेअर कशा पद्धतीने आपण बनवली आहे ती सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. त्याच्यानंतर इंटरव्ह्यू आपण यूज केला तर इंटरव्ह्यूअरचं स्किल किती प्रमाणात आहे, म्हणजे कोणते स्किल त्याच्याकडे आहेत याच्यावरती ती इन्फॉर्मेशनचं सक्सेस हे डिपेंड असतं. त्यामुळे अशा प्रकारचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत ते त्या ठिकाणी
आपल्याला येताना दिसून येतात. त्याचबरोबर या 2 मेथड आहेत ते जास्तीत जास्त एक्सपेन्सिव्ह आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या मेथड या मोठ्या फर्मकडूनच यूज केल्या जातात. स्मॉल स्केल फर्म या प्रकारचे मेथड त्या ठिकाणी यूज करत नाहीत. अशा प्रकारचे आपल्याला त्या ठिकाणी मेरिट्स आणि डिमेरिट्स त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. नेक्स्ट इज एक्सपर्ट ओपिनियन मेथड. इन दिस मेथड द ओपिनियन ऑफ एक्सपर्ट कॅन आर टेकन इन टू द अकाउंट ऑफ प्रेडिक्ट future demand for the product. The expert may be formed within an organization or hired from outside. Different methods are used to obtain the expert opinion. One popular method in Delphi techniques. This method involves the opinion of 3 or 4 experts. Each expert will ask to give his opinion about the future demand. Then the opinion of other experts will be revealed to them, and their view is reviewing their opinion in the light of comment from the other experts will be obtained. The process of reviewing all continuous till a consequences is reached. This method is widely used in USA. The success of this method depends upon the ability of the experts. It may be expensive if the services of experts are not easily available. Sometimes they not be willing to accept the views of others, and hence the consequences may not be possible. या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट मेथड दिली आहे ती म्हणजेच एक्सपर्ट ओपिनियन मेथड. एक्सपर्ट ओपिनियन मेथड म्हणजेच काय, तर जे कोणी एक्सपर्ट असतील त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन ही कलेक्ट केली जाते. म्हणजेच फ्युचर डिमांडमध्ये इन्फॉर्मेशन त्यांच्याकडून प्रेडिक्ट केली जाते व त्यानुसार डिमांड फोरकास्टिंग हे केलं जातं. त्यामध्ये एक्सपर्ट हे ऑर्गनायझेशनमध्ये असतील किंवा आउटसाईड सोर्समधून ते हायर केले जातात. म्हणजे इतर ऑर्गनायझेशनमधून देखील हायर करून त्या ठिकाणी ओपिनियन त्या एक्सपर्टकडून घेतले जातात. यामध्ये वेगवेगळ्या मेथड यूज केले जातात एक्सपर्ट ओपिनियनमध्ये देखील. त्यामध्ये एक पर्टिक्युलर मेथड आहे ती म्हणजे डेल्फी मेथड. तर डेल्फी मेथड किंवा डेल्फी टेक्निक यामध्ये काय केलं जातं, तर 3 किंवा 4 जे एक्सपर्ट असतात त्यांचे ओपिनियन त्या ठिकाणी घेतले जातात व त्यांना इंडिव्हिज्युअल ओपिनियन सांगायला सांगितले जातात व त्यांना प्रत्येकाला त्याच्यानंतर एकमेकाचे रिव्ह्यू त्यांना सांगितले जातात व व्ह्यू करून त्याच्यानंतर परत त्यांना त्यांचा ओपिनियन रिव्ह्यू करायला केला जातो. अशा प्रकारे ही प्रोसेस ही कंटिन्यूअस चालत राहते जोपर्यंत त्यांना योग्य परिणाम त्या ठिकाणी परिणामापर्यंत पोचत नाहीत तोपर्यंत अशा प्रकारची प्रोसेस ही त्या ठिकाणी चालत राहते. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी एक्सपर्टचे ॲडवाईस घेऊन त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे केलं जातं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी फोरकास्टिंग केलं जातं. त्याला आपण एक्सपर्ट ओपिनियन मेथड असं म्हटलं जातं. अशा प्रकारची मेथड ही आपल्याला US मोठ्या प्रमाणात यूज केलेली दिसून येते. या मेथडचं सक्सेस आपल्याला हे एक्सपर्टच्या ॲबिलिटीवरती म्हणजे एक्सपर्टला किती प्रमाणात नॉलेज आहे मार्केटबद्दल त्याच्यावरती आपल्याला पूर्णपणे दिसून येतं. म्हणजे एक्सपर्टची ॲबिलिटी किती आहे त्याच्यावरती आपल्याला या मेथडचं सक्सेस आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर जर एखाद्या एक्सपर्टची जर सर्व्हिस इझिली अवेलेबल नसेल तर ही मेथड देखील आपल्याला एक्सपेन्सिव्ह ठरू शकते. जर त्याची एक्सपर्टची सर्व्हिस जर योग्य इझिली अवेलेबल होत नसेल मार्केटमध्ये तर त्याचे एक्सपेन्स देखील वाढू शकतात. त्याचबरोबर काही वेळेला सगळेच एक्सपर्ट हे इतर एक्सपर्टचे व्ह्यूज हे ॲक्सेप्ट करत नाहीत. म्हणजे ते ॲक्सेप्ट करत नाहीत त्याच्यामधून आपल्याला योग्यरित्या त्या ठिकाणी परिणामापर्यंत पोहोचणं हे पॉसिबल नसतं. म्हणजे अशा प्रकारचे अडथळे देखील त्या ठिकाणी आपल्याला आलेले दिसून येतात. म्हणजेच प्रत्येक आपल्याला टेक्निकमध्ये काही ना काही त्रुटी किंवा अडथळे हे दिसून येत असतात. त्यामुळे प्रत्येक मेथड आपण कोणत्या प्रकारची यूज करावी हे आपल्याला डिसाईड करणं हे खूप कठीण जातं. नेक्स्ट मेथड इज सेल्सफोर्स ओपिनियन. अनदर मेथड इज टू ऑब्टेन द ओपिनियन ऑफ द सेल्स फोर्स. द सेल्स पीपल आर द वन हू ॲक्च्युअली डील विथ द मार्केट अँड हेन्स देअर ओपिनियन इज सॉट. द ओपिनियन ऑफ ऑल सेल्स पीपल आर सम अप अँड देन इन्फॉर्मेशन इज यूज फॉर द डिमांड फोरकास्टिंग. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट मेथड दिली आहे ते म्हणजे सेल्सफोर्स ओपिनियन. सेल्सफोर्स ओपिनियन म्हणजेच काय, तर सेल्सफोर्स जो काय आपल्या ऑर्गनायझेशन असतो त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन किंवा त्यांचे ओपिनियन हे घेतले जातात डिमांड फोरकास्टबद्दल. म्हणजे फ्युचर डिमांडबद्दल त्यांचे ओपिनियन हे विचारले जातात. सेल्सफोर्सकडून मिळणारी इन्फॉर्मेशन ही आपल्याला शक्यतो ॲक्युरेट मिळू शकते. म्हणजेच योग्य मिळू शकते. कारण सेल्सफोर्स हे जास्तीत जास्त ते मार्केटशी डील करत असतात. म्हणजे जास्तीत जास्त वेळ ते मार्केटमध्ये आपल्याला डील करताना दिसून येतं. त्यामुळे त्यांच्याकडून मिळणारी जी काही इन्फॉर्मेशन असते ती आपल्याला योग्य इन्फॉर्मेशन मिळू शकते. या मेथडमध्ये काय केलं जातं, तर वेगवेगळे जे काही सेल्स पीपल असतात त्यांच्याकडून इन्फॉर्मेशन ही कलेक्ट केली जाते, समराईज केली जाते आणि त्याच्यानंतर मग ती इन्फॉर्मेशन जी आहे ती डिमांड फोरकास्टिंगसाठी यूज केली जाते. अशा पद्धतीने सेल्सफोर्स ओपिनियनच्या माध्यमातून देखील डिमांड फोरकास्टिंग हे केलं जातं. द ॲडव्हान्टेजेस ऑफ दिस मेथड आर दॅट इज चीपर अँड इझियर टू डू. By involving the salespeople in the exercise, they can be motivated to achieve the targets. The problem with this method is that the sales force may be biased. Some of them may project a very
ऑप्टिमिस्टिक पिक्चर व्हाईल द अदर्स मे बी पॅसिमिस्टिक अबाउट द सेल्स. तर ह्या मेथडच्या माध्यमातून आपल्याला फायदे काय काय आहेत, तर त्या ठिकाणी आपल्याला हे चीपर आहे, म्हणजे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला एक्सपेन्स करण्याची गरज नसते. अगदी कमी एक्सपेन्समध्ये आपण या प्रकारच्या मेथडमधून आपण ॲनालिसिस करू शकतो. त्याचबरोबर आपण ह्या इझिली आपण या इन्फॉर्मेशनही कलेक्ट करू शकतो. त्याचबरोबर आपण अशा प्रकारच्या एक्झरसाईजमध्ये सेल्स पीपलला इन्व्हॉल्व केल्यामुळे त्यांना टार्गेट कंप्लीट करण्यासाठी आपण मोटिवेशनही देत असतो. म्हणजे त्यांना अशा प्रकारच्या एक्झरसाईजमध्ये इन्व्हॉल्व केल्यामुळे त्यांना मोटिवेशन मिळत असतं की टार्गेट कंप्लीट करण्यासाठी. पण त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम देखील आपल्याला आढळून येतात. म्हणजेच इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत असताना सेल्स पीपलने कोणत्याही प्रकारचा पक्षपातीपणा न करता योग्य ती इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली पाहिजे. त्याचबरोबर एखाद्या प्रोजेक्टवरती एखादा सेल्स पीपल हा आशावादी असतो, तर काही सेल्स पर्सन हे निराशावादी असतात, म्हणजे त्यांना तो प्रोजेक्ट करायचा नसतो. मग अशा वेळी देखील आपल्याला चुकीची इन्फॉर्मेशन मिळत असते. मग अशा प्रकारचे प्रॉब्लेम देखील आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतात. नेक्स्ट मेथड इज मार्केट एक्सपेरिमेंटेशन. मार्केट एक्सपेरिमेंटेशन इज also used by the firm for demand forecasting. Sometimes survey method does not give the expected result, hence the market experimentation is used. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट मेथड दिली आहे ती म्हणजेच मार्केट एक्सपेरिमेंटेशन. मग मार्केट एक्सपेरिमेंटेशनच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग हे आपल्याला करताना दिसून येतात. वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन या माध्यमातून देखील डिमांड फोरकास्टिंग आपल्याला करताना दिसून येतात. काही वेळेला सर्वे मेथडच्या माध्यमातून जे काही रिझल्ट मिळालेला असतो तो एक्सपेक्टेड रिझल्ट मिळालेला नसतो. म्हणजे ज्याप्रमाणे त्यांना एक्सपेक्टेशन असतं त्या प्रमाणात रिझल्ट मिळालेला नसतो. त्यावेळेला अशा प्रकारचे मार्केट एक्सपेरिमेंटेशन त्या ठिकाणी यूज केले जातात व त्यानुसार डिमांड फोरकास्टिंग हे केलेलं दिसून येतं. इट इज टू टाइप्स ऑफ नेमली, फर्स्ट इज टेस्ट मार्केटिंग अँड सेकंड इज control experimentation. Under test marketing, the particular area or the particular region is selected. A new product will be introduced in this area and behavior of the consumer will be judged. The firm can conduct some experiment in more than one area. The response of the consumer toward the pricing, packaging, advertisement, etc. can also be ascertained by the firm. This technique is based on the actual behavior of the consumer, hence the result may be reliable. However, it is expensive and time consuming. The market or region selected should be the representative of the population. Many factors like economic conditions, competition, government investment, etc., government interventions, etc., which affect demands are not under the control of the government. Hence the result of the market experimentation may be affected. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन टाईप दिलेले आहेत मार्केट एक्सपेरिमेंटेशनचे. पहिला आहे तो म्हणजे टेस्ट मार्केटिंग आणि सेकंड आहे तो म्हणजे कंट्रोल एक्सपेरिमेंटेशन. तर टेस्ट मार्केटिंग म्हणजेच काय, तर त्यामध्ये एखादा पर्टिक्युलर एरिया किंवा रिजन त्या ठिकाणी सिलेक्ट केलं जातं व त्या ठिकाणी नवीन प्रोडक्ट इंट्रोड्यूस केलं जातं व त्यानुसार कन्झ्युमरचं बिहेवियर काय आहे ते जज केलं जातं व त्याच्यानुसार डिमांड फोरकास्टिंग हे केलं जातं. त्यामध्ये पहिलं काही एका एरियामध्ये त्या ठिकाणी एक्सपेरिमेंट केलं जातं. त्याच्यानंतर त्यांच्या माध्यमातून कस्टमरचा जो काही रिस्पॉन्स आहे टुवर्ड प्राइसिंग असेल, पॅकेजिंग असेल, ॲडव्हर्टाइजमेंट असेल, याच्या प्रकारचा जो काही त्या कस्टमरचा रिस्पॉन्स आहे तो कलेक्ट करून त्यानुसार फोरकास्टिंग हे केलं जातं. याच्या माध्यमातून आपण कस्टमरचा ॲक्च्युअल बिहेवियर काय आहे ते आपण आयडेंटिफाय करू शकतो व त्यानुसार आपण फोरकास्टिंग हे करत असतो. त्यामुळे याच्या माध्यमातून जो मिळणारा रिझल्ट आहे तो आपल्याला रिलायबल रिझल्ट हा मिळत असतो. परंतु ही मेथड आपल्याला खूप एक्सपेन्सिव्ह आहे, त्याचबरोबर खूप टाईम कन्झ्युमिंग मेथड आपल्याला आहे असं आढळून येतं. त्याचबरोबर या मेथडमध्ये आपण जे काही मार्केट यूज करणार आहोत किंवा जे काही रिजन आपण सिलेक्ट करणार आहेत हे पूर्ण पॉप्युलेशनचं रिप्रेझेंटेटिव्ह असणार आहे. त्यामुळे योग्यरित्या आपण ते रिजन हे सिलेक्ट करणं खूप गरजेचं आहे. त्याच्या माध्यमातूनच आपण योग्यरित्या त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकतो. त्याचबरोबर जे काही त्या रिजनमध्ये असणारे इकॉनॉमिक फॅक्टर असतील किंवा कॉम्पिटिशन असेल किंवा गव्हर्नमेंट इंटरव्हेन्शन असेल, अशा प्रकारचे फॅक्टर्स आहेत ते देखील आपल्याला त्या इन्फॉर्मेशनवरती अफेक्ट करताना दिसून येतात. म्हणजेच अशा प्रकारचे फॅक्टर जे आहेत ते आपल्याला अशा प्रकारच्या मार्केट एक्सपेरिमेंटेशनवरती आपल्याला अफेक्ट करताना दिसून येतात. Another type of a market experimentation is control experimentation. The sample of the customer of the product is selected and are asked to visit the nearby shopping stores where the various brands of the product will be displayed. The customer are asked to express their performance and sum up is recorded. Sometimes the certain amount of money is given to them to make a purchase and their preferences are observed. This opinion may also be obtained through questionnaire by charging a price, advertising model, etc. The charge is the changes in the preferences of a customer are also recorded. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट मेथड दिली आहे मार्केट एक्सपेरिमेंटेशनची, म्हणजेच कंट्रोल एक्सपेरिमेंटेशन. कंट्रोल एक्सपेरिमेंटेशन म्हणजे काय केलं जातं, तर त्या ठिकाणी कस्टमरचे सॅम्पल सिलेक्ट केले जातात. म्हणजेच मार्केटमधून ठराविक कस्टमर हे त्या ठिकाणी सॅम्पल म्हणून सिलेक्ट केले जातात
एका प्रोडक्टसाठी आणि त्यांना सांगितलं जातं की नियर बाय जे काही शॉप असेल त्या ठिकाणी त्यांना व्हिजिट करायला सांगितले जातात, ज्या ठिकाणी त्या एका प्रोडक्टचे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँड त्या ठिकाणी डिस्प्ले केलेले असतात. आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांना कस्टमरला सांगितलं जातं की तुमचे जे काही प्रेफरन्सेस आहेत ते एक्सप्रेस करायला सांगितले जातात. म्हणजे त्यांच्या प्रेफरन्सने त्यांना प्रोडक्ट चॉईस करायला सांगितले जातं आणि जे काही प्रेफरन्सेस कस्टमरने दिलेले असतात ते त्या ठिकाणी रेकॉर्ड केले जातात. तर काही वेळेला काय केलं जातं तर सर्टन अमाऊंट प्रत्येक कस्टमरला दिली जाते, म्हणजेच अमाऊंट ऑफ मनी प्रत्येक कस्टमरला दिली जाते जे काही सॅम्पल सिलेक्ट केलेले असतात आणि त्यांना परचेस करायला सांगितलं जातं. म्हणजेच मग त्यामध्ये परचेस करताना त्यांच्या प्रेफरन्सने परचेस करायला सांगितलं जातं आणि त्यांचं प्रेफरन्स त्या ठिकाणी ऑब्झर्व केला जातो. अशा प्रकारचे ऑप्शन्स आपल्याला क्वेश्चनर मेथडने देखील आपल्याला घेताना दिसून येतात, परंतु त्यामध्ये आपण प्राईस चार्ज असतील, चेंजिंग प्राईस असेल किंवा ॲडव्हर्टाइजमेंट असेल, मॉडेल असेल, या प्रकारचा इफेक्ट कशा पद्धतीने होतो हा त्या ठिकाणी कवर केला जातो, रेकॉर्ड केला जातो. त्याचबरोबर प्रत्येक कस्टमरचा जो काही प्रेफरन्स आहे त्या ठिकाणी, कन्झ्युमरचा जो काही प्रेफरन्स आहे तो देखील त्या ठिकाणी रेकॉर्ड केला जातो व त्या माध्यमातून जी काही इन्फॉर्मेशन मिळालेली असते त्यानुसार डिमांड फोरकास्टिंग त्या ठिकाणी केलं जातं. अशा पद्धतीने मार्केट एक्सपेरिमेंटेशनमध्ये आपल्याला 2 पद्धतीने त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टिंग करताना दिसून येतात. द प्रॉब्लेम इन दिस मेथड्स आर फर्स्ट इज द सिलेक्शन ऑफ द सॅम्पल शुड बी प्रॉपर वन. म्हणजेच या ठिकाणी काही प्रॉब्लेम देखील आपल्याला आढळून येतात. त्यामध्ये पहिला येतो म्हणजेच जे काही आपण सॅम्पल सिलेक्ट करणार आहोत, म्हणजेच पहिल्या याच्यामध्ये टेस्ट मार्केटिंगमध्ये एरिया जो सिलेक्ट करणार असतो तो एरिया, किंवा सेकंड कंट्रोल एक्सपिरियन्समध्ये आपण जे करणार आहोत त्याच्यामध्ये सॅम्पल करणारे कस्टमर सिलेक्ट करणार आहोत, तो सिलेक्ट केले जाणारे कस्टमर हे प्रॉपर सिलेक्ट केले पाहिजे. त्याच्या माध्यमातून आपण योग्यरित्या त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकतो. नेक्स्ट इट इज एक्सपेन्सिव्ह. म्हणजेच या दोन्ही पद्धतीने जर आपण गेलो तरी आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक्सपेन्सिव्ह ठरू शकतात. म्हणजेच टेस्ट मार्केटिंग असेल किंवा कंट्रोल एक्सपेरिमेंटेशन असेल तर दोन्हीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त एक्सपेन्सेस हा झालेला दिसून येतो. थर्ड वन इज कन्झ्युमर्स नो दॅट दे आर बिंग ऑब्झर्व, हेन्स दे मे नॉट एक्सप्रेस देमसेल्स फ्रीली. म्हणजे यामध्ये काय होतं तर कस्टमरला माहीत असतं की आपल्याला ऑब्झर्व केलं जातं आहे, म्हणजे ऑर्गनायझेशनकडून आपल्याला ऑब्झर्व केलं जातं आहे. हे कस्टमरला माहीत असल्यामुळे ते योग्यरित्या ते फ्रीली त्या ठिकाणी एक्सप्रेस होतीलच असं नाही, म्हणजे ते फ्रीली एक्सप्रेस देखील होणार नाही. त्यांना सांगितल्याप्रमाणे ते कदाचित आपल्या प्रोडक्टचं ब्रँडचं प्रोडक्ट जाऊन खरेदी करतील किंवा आपल्याच प्रोडक्टचं फर्मचं किंवा ऑर्गनायझेशनचं प्रोडक्ट ते खरेदी करू शकतात. अशा प्रकारे ते वागू शकतात, फ्रीली ते वागू शकणार नाहीत, कारण त्यांना माहिती असतं की आपण ऑब्झर्व केले जात आहोत. अशा प्रकारचे प्रॉब्लेम देखील आपल्याला त्या ठिकाणी येताना दिसून येतात. The advantages of this method is that it is said to be more accurate as a customer reveal their actual purchase rather than their intentions. म्हणजे यामध्ये ॲडव्हान्टेजेस काय आहेत तर आपल्याला ॲक्युरेट त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन मिळू शकते, कारण कस्टमर हा योग्यरित्या जर त्याने त्या ठिकाणी परचेस केलं, ॲक्च्युअल त्याला परचेस केलं, जर त्याने इंटेन्शनपेक्षा त्याने योग्यरित्या त्या ठिकाणी जाऊन परचेस केलं तर आपल्याला योग्य ॲक्युरेट इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी मिळू शकते. अशा प्रकारचे ॲडव्हान्टेजेस आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या मेथड ज्या आहेत त्या सर्वे मेथडमध्ये यूज करताना आपल्याला सर्वे मेथडमध्ये अशा प्रकारच्या या वेगवेगळ्या मेथड आपल्याला यूज होताना दिसून येतात. त्यानंतर आपल्याला दिली आहे म्हणजे स्टॅटिस्टिकल मेथड, ती आपण पुढच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये देखील अशा वेगवेगळ्या टेक्निक्स आपल्याला दिलेल्या आहेत, त्या आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत.